महायुतीतील काडी लावणारा राऊत शोधा, महायुतीतला आग लाव्या कोण हे शोधा, आमदार नितेश राणेंचा रोख कुणाकडे, युतीत काड्या करणारा शकुनी मामा कोण, अशा शब्दात राणे यांनी ही टीका केलेली आहे। मात्र ही नेमकी टीका कुणावर आहे याबद्दल आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या। तर शिंदे फडणवीस, महायुतीतील काडी लावणारा कोण हे शोधा अशी टीका राणेंनी यावेळी केली आहे। महायुतीतला आग लाव्या कोण असं विचारत नितेश राणेंनी आपला रोख दर्शवलाय। नितेश राणे यांनी हे सगळं वक्तव्य केलेलं आहे। ज्या प्रकरणी जाहिरात प्रकरणावरून सध्या वाद सुरू आहे किंवा आक्षेप घेतले जात आहेत त्यावर बोलताना नितेश राणे यांनी हे आरोप केलेले आहेत। मात्र नितेश राणे यांचा रोख नेमका कुणाकडे आहे यावरून आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या। तर युतीत काड्या लावणारा कोण असा सवाल राणेंनी उपस्थित केलाय। शिंदे फडणवीस, युतीतील काडी लावणारा शोधा, आग लाव्या शोधा असं नितेश राणेंनी म्हटलंय। त्यामुळे नितेश राणेंचा रोख नेमका कुणाकडे असा प्रश्न उपस्थित होतोय। महायुतीत जे काही वातावरण सुरू आहे त्याला कोण जबाबदार आहे असा सवाल राणे यांनी उपस्थित केलेला आहे। आमदार नितेश राणे यांनी हे प्रश्न विचारलेले आहेत। आणि एका ऍडने आमचं सरकार काही पडत नाही, पण आम्ही युतीच्या पण शिवसेना भाजपच्या पण आमच्या सगळ्या मित्रांना प्रामुख्याने शिवसेनेच्या मित्रांना आम्ही आवर्जून सांगेन की आपल्या युतीमध्ये संजय राजाराम राऊत कोण ह्याचा पण आपण शोध घेतला पाहिजे। हा काड्या लावणारा शकुनी मामा आपल्या युतीमध्ये तर आला नाही ना, ह्याची पण काळजी आपण लोकांनी घेतली पाहिजे। देवेंद्रजींच्या भक्कम पाठिंब्याने आणि मार्गदर्शनाखाली हे सरकार चाललेलं आहे। एकनाथ शिंदेजी आमचं सगळ्यांचं नेतृत्व करतायत, म्हणून उगाच या संजय राजाराम राऊत सारख्या राजकीय दलालांना त्यांचा धंदा चालवण्याची संधी आपण देऊ नये, याची काळजी आपण लोकांनी घेतली पाहिजे।